आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून गेले 2 वर्ष सातत्याने इन्शुरन्सचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे म्हणून आंदोलन करतोय। खरं तर गेल्या नोव्हेंबरमध्ये 30 नोव्हेंबर 2023ला शेवटची मुदत होती की पैसे शेतकऱ्यांनी विम्यासाठी भरले पाहिजे आणि 30 नोव्हेंबर 2023ला शेतकऱ्यांनी पैसे भरले आणि जवळजवळ याचा सरकार शेतकरी आणि असे करून जवळजवळ 60 कोटी रुपये भरले, 70 कोटी रुपये भरलेत आणि आम्हाला सगळ्यांना फक्त 68 कोटी रुपये जमा झाले। म्हणजे जेवढे आम्ही इन्शुरन्ससाठी पैसे भरलेत तेवढेच पैसे इन्शुरन्सचे आम्हाला झाले। खरं तर शेतकरी गेल्या वर्षीपासून महाविकास आघाडीच्या मंत्री असून दे, इथले लोकप्रतिनिधी असू दे, यांनी प्रयत्न केला, परंतु आता महायुतीच्या सरकारमध्ये लोकप्रतिनिधी असू देत, आमदार असू देत किंवा खासदार असू देत, यांनी या प्रश्नाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे। खरं तर शेतकऱ्यांना गेल्या वर्षी काजूचा दर हा 100 रुपये 110 रुपये होता। आम्ही त्यावेळीसुद्धा आम्ही सगळेच महाविकास आघाडीच्या माध्यमातून सांगत होतो की यावेळी सरकारने काजू खरेदी करावे आणि शेतकऱ्यांना योग्य दर मिळावा। आता काजूचा दर 170 ते 180 रुपये आहे आणि सरकारने 10 रुपये अनुदान देण्याचं फक्त 10 रुपये अनुदान जाहीर झालं। एकाही शेतकऱ्याला गेल्या 3 महिन्यामध्ये 1 रुपये मिळाला नाही, वस्तुस्थिती आहे आणि शेतकऱ्यांचं जवळजवळ 60 ते 70 रुपये प्रत्येक किलोला नुकसान झालं आहे। वस्तुस्थिती असताना सुद्धा आज एकीकडे ती शेतकऱ्यांच्या पोटावर लाथ मारलेली आहे आणि आता ही दुसरी लाथ की अजूनही दुसऱ्या हप्त्याचे पैसे भरायला सुद्धा तोपर्यंत पैसे आले नाही। त्यामुळे त्याचबरोबर जी खावटी कर्ज होतं ते पण कर्ज माफ झालं नाही, जे प्रोत्साहन होतं ते पण मिळालं नाही आणि त्यामुळे संपूर्ण या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पोटावर लाथ मारण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे, त्यांच्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे। खरं तर माझी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की निवडणुकीचा विषय बाजूला राहू दे, परंतु या संदर्भात आचारसंहिता लागली तर जोपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळत नाही, योग्य पैसे मिळत नाही, एकीकडे आम्ही पैसे भरायचे तेवढेच पैसे जर आम्हाला तिथे दिले असतील तर पुढच्या वर्षी इन्शुरन्स भरायचा की नाही हा शेतकऱ्यांचा विचार होईल। त्यासाठी कागदपत्र गोळा करा, पैसे आल्यानंतर हे करा, ह्या सगळ्या गोष्टी असताना आज शेतकऱ्यांना नुकसान होतं आहे आणि त्यामुळे हे आंदोलन यापुढच्या काळामध्ये सुद्धा जोपर्यंत शेतकऱ्यांना आज आम्हाला ते हे केलं आहे की आज तुम्हाला पैसे कधी भरू याचं पत्र या ठिकाणी दिलं आहे, पण जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील आणि ही 68 कोटी रुपये नुकसान भरपाई ही आम्हाला अत्यंत कमी आहे आणि ही आता जवळजवळ आम्हाला 250 कोटी रुपये केले। एकीकडे दर आमच्याकडे नाही, एकीकडे हवामान आता बघितलं की आतापर्यंत पाऊस या ठिकाणी पडतोय आणि त्यामुळे या वातावरणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे आणि त्यामुळे ही योजना फसली आहेच, पण जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालूच करणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।